हाय व्यूवर्स, आज आपण बनवणार आहोत खमण ढोकळा, ते पण एकदम मार्केट स्टाईल. तर इथे एक मी पातेलं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण सगळे मेजरमेंट घेणार आहे. तुम्ही जे मी मेजरमेंट दाखवते त्याप्रमाणे जर घेतलं तर तुमचा ढोकळा एकदम परफेक्ट होईल. तर इथे मी सगळ्यात आधी घेतलेली आहे 1/4 कप साखर. तुम्ही कुठलाही पेला किंवा वाटी सेट करा आणि त्याच्यानेच हे प्रमाण घ्या. तर हा एका वाटीतला चौथा भाग आहे, म्हणजे एका कपमधला चौथा भाग आपण साखर घेतलेली आहे. आणि हे पहा, हा मेजरिंग कप आहे. 1 कप पाणी, हे 1 कप पाणी घ्यायचं आहे. आणि ह्याच 1 कपनी मी मोजून आहे ना 1 कप बेसन पीठ घेतलंय आणि वरती हा अर्धा कप असं बेसन घेतलेलं आहे. 1.5 कप टोटल बेसन आहे. तुम्ही 1.5 वाटी किंवा 1.5 पेला बेसन घेऊ शकता. आणि एकाच ह्यानी आपण सगळं मेजर करायचं आहे, वाटी किंवा कपनी. आता हे मी चाळून घेतलेलं आहे. आता आपण हे साईडला ठेवूया. आणि आता आपण पुढे ह्याच्यात काय टाकायचं आहे मी तुम्हाला सांगते. तर या तर तुम्ही ह्याच्यात 2 चिमूट हळद टाका, किंवा मग खाण्याचा थोडासा लेमन येलो कलर 1 चिमूट भर टाका. मी इथं लेमन येलो कलर टाकलेला आहे 1 चिमूट भरून. त्यानंतर इथे मी ना पाव चमचा, खायचा पाव चमचा जो आहे ना सिट्रिक ॲसिड टाकते. ह्याला टाटरी सिट्रिक ॲसिड असं बोलतात. आता आपण ढोकळ्याच्या हिशोबाने मीठ टाकायचं आहे चवीनुसार. आता आपण ही 1/4 कप आपण साखर घेतली होती, तर त्याच 1/4 कपनी आपण ह्याच्यात 1/4 कप आहे ना तेल ॲड करायचं आहे. जर तुम्ही ह्याच्यात तेल ॲड केलं ना तर ह्या ढोकळा खाताना अजिबात घशाला कोरडं लागत नाही, टोटरे बसत नाही. तर हे पहा 1/4 कप मी इथं आता तेल पण ॲड केलेलं आहे. तर हे प्रमाण खूप जरुरी आहे. तर आता आपण हे मिक्स करून ही साखर, सिट्रिक ॲसिड सगळं आपण विरघळवून घ्यायचं आहे मिश्रण. आता हे विरघळल्यावर मी तुम्हाला दाखवते. आणि त्याच्या आधी आपण इथे आहे ना, हे पहा मी पाणी गरम करायला ठेवलं ढोकळ्यासाठी, कारण आपल्याला लगेचच ढोकळा वाफवायला ठेवायचा आहे. त्यामुळे सगळ्यात आधी पाणी गरम करायला ठेवा. हे पहा, आता आपण 5 मिनटं मिक्स केल्यानंतर साखर, सिट्रिक ॲसिड सगळं व्यवस्थितपणे विरघळलेलं आहे. तर आता आपण काय करणार आहे, बेसन ॲड करायचं आहे थोडं थोडं. हे चाळून घेतलेलं बेसन आहे, 1.5 कप आहे. हे संपूर्ण 1.5 कप बेसन आता आपण इथं ॲड केलेलं आहे. आणि आता आपण हे बेसन मस्तपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे, मिश्रणामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला असं वाटलं की मिश्रण खूप जास्त पातळ आहे तर तुम्ही थोडंसं बेसन त्याच्यात ॲड करू शकता. कारण तुमच्या घरात जी वाटी वगैरे असेल त्याप्रमाणे तुम्ही घ्याल. तर जर तुम्हाला असं वाटलं की अरे खूप जास्त पातळ होतं हे, तर तुम्ही बेसन ॲड करू शकता. आता हे सगळ्या गुठळ्या ज्या आहेत त्या मोडून घ्यायच्या आहेत आपल्याला. त्यामुळे छान असं हे बेसन मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत या गुठळ्या मोडत नाही आपण मिक्स करत राहायचं आहे. हे पहा, आता सगळ्या गुठळ्या आपण पिठामधल्या मोडलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि अशी कन्सिस्टन्सी पाहिजे पाण्याची, पिठाची, पाणी वगैरे योग्य प्रमाणात. आता आपण काय करायचं, 1 नाश्त्याचा चमचाभर मी पाणी घेतलेलं वाटीमध्ये. आपण ज्या चमच्याने नाही का नाश्ता वगैरे करतो असं चमचा असेल तुमच्याकडं, तो घ्यायचा आहे. तो भरून मी पाणी घेतलेलं. जास्त पाणी घेऊ नका, नाही तर हे मिश्रण पातळ होईल. आणि ह्याच्यामध्ये टाकायचं आहे अर्धा चमचा सोडा खायचा, अर्धा टीस्पून. आणि हे छान असं मिश्रण मिक्स करायचं आहे सोड्याचं.
मिश्रण मिक्स झालं की हे पाण्यासकट ॲड करायचं आहे. हे पहा, आता हे मिश्रण कसं पांढरं पांढरं दिसायला लागलंय ना, याचा अर्थ आपलं मिश्रण व्यवस्थित असं तयार आहे. तर आता आपण ह्याला छान असं फेटून घ्यायचं आहे जोपर्यंत हे असं फेसाळ होत नाही. पूर्ण मिश्रण फेसाळ झालं की मग आपण एका तेल लावलेल्या ताटामध्ये ओतून घ्यायचं आहे हे मिश्रण. हे पहा, तुम्ही बघू शकता एकदम हलकं फुलकं असं आपलं मिश्रण तयार आहे. हे पहा, आपलं मिश्रण एकदम हलकं फुलकं एकदम फेसाळ झालेलं आहे. असं मिश्रण व्हायला पाहिजे. जर असं मिश्रण झालं नाही तर तुम्ही अर्धा टीस्पून खायचा सोडा अजून ह्याच्यात टाकू शकता, ॲड करू शकता, पण असं फेसाळच आपल्याला पाहिजे आहे. तर आता इथे मी एक ताट घेतलेलं आहे ज्याला मी तेल लावून घेतलेलं आहे. तर ते ताट आता आपण त्याच्यामध्ये हे मिश्रण ओतणार आहे ढोकळ्याचं आणि संपूर्ण मिश्रण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. अजिबात वाया घालवू नका. हे पहा, संपूर्ण मिश्रण आपण आता काढून घ्यायचं आहे ताटामध्ये. आता मी ताटामध्ये मिश्रण ओतून घेतलेलं आहे. हे पहा, इथे पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये आता आपण हे ताट असं अलगद असं ठेवणार आहे. तुम्ही इथं पकडीच्या मदतीने ठेवणार आहे. असं एक पक्कड घ्यायची आहे आणि असं ताट ठेवून द्यायचं. गॅसची फ्लेम आता हाय करायची आहे, एकदम हाय करायची गॅसची फ्लेम, आणि ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. तर इथे मी ना असं कापड बांधून घेतलं एका ताटाला, कारण आहे ना, जर वाफ आली जर ताटाला तर त्याचं पाणी जर ढोकळ्यात पडलं तर मग ढोकळा मधून बसतो आणि फुगत नाही. त्यामुळं आता हाय फ्लेम करायची आहे आणि हाय फ्लेमवर आपल्याला हा ढोकळा 10 मिनटं शिजवून घ्यायचा आहे. 10 ते करेक्ट 12 मिनटं. आता मी हे ह्याच्यावरती झाकण ठेवून देते. ह्याला मी असं कापड बांधून घेतलेलं आहे. आता आपण करेक्ट 10 ते 12 मिनटं हे मस्त असा ढोका वाफून घेणार आहे. पहा, कंप्लीट 10 मिनटं झालेली आहे. तर वाफा तुम्ही बघू शकता. आता आपण गॅसची फ्लेम लो करायची, म्हणजे एकदम वाफ तुमच्या हातावर येणार नाही, आणि हे उचलायचं आहे अलगद. आणि हे पहा, ढोकळा किती छान फुलला. आता आपण चेक करायचं आहे मधोमध. टूथपिकचा वापर करा, सुरी वगैरे टाकू नका, नाही तर बऱ्याच वेळा काय होतं, हवा निघून जाते ढोकळ्यातली. तर मग टूथपिक मधोमध. हे पहा, ढोकळा आपला रेडी आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि हा ढोकळा बाहेर काढून थंड करूया, मग आपण ह्याला फोडणी द्यायची आहे. हे पहा, इथे आता मी पातेलं घेतलेलं आहे ढोकळ्याच्या फोडणीसाठी. सगळ्यात आधी आपण घ्यायचं 1 चमचा तेल, आणि त्याच्यामध्ये टाकायचं आहे जिरे आणि मोहरी. 1 चमचा जिरं, 1 चमचा मोहरी. जिरे मोहरी छान तडतडू द्यायची आहे आणि टाकायचं आहे थोडासा 2-3 चिमूट हिंग. आता जिरी मोहरी तडतडतीये, तर गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि टाकायचे आहे 4 मधून चिरलेल्या हिरव्या मिरच्या. जर तुम्हाला तिखट आवडत असेल तरच मिरची टाका फोडणीला, नाहीतर नाही टाकली तरी चालेल. थोडासा कढीपत्ता. आता फोडणी छान अशी आपली झालेली आहे. तर आता आपण त्याच्यात टाकायचं पाव कप पाणी, पाऊण ग्लास पाणी म्हटलं तरी चालेल, म्हणजे अर्ध्याला थोडंसं कमी पाणी टाकायचं आहे. आणि त्याच्यात टाकायचं आहे 1 चिमूट मीठ, आणि हे गोड पाणी असतं, गोड तिखट, तर साखर.
एक 2 चमचे. आता ह्या पाण्याला छान उकळी आली की आपण गॅस बंद करायचा आहे आणि ते पाणी ढोकळ्यावर आपण ॲड करणार आहे. हे पहा, फोडणीला उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करूया. आता ही फोडणी आपण ढोकळ्यावर टाकायची आहे. हे पहा, आता आपला ढोकळा आहे ना, तो आपण कट करून घ्यायचा आहे, म्हणजे फोडणी ह्याच्या आतमध्ये व्यवस्थित जाईल. तर आपण छान असा कट करून घेऊया. पहा, आता ढोकळा मी कट करून घेतलेला आहे. तर मी तुम्हाला एक अलगद असा पीस काढून दाखवते की आपला ढोकळा कसा झालेला आहे तो. हे पहा, जाळी बघा, पूर्ण संपूर्ण डोक्याला किती सुंदर अशी जाळी पडलेली आहे. आता आपण ह्याच्यावरती जे आपण पाणी बनवलं फोडणीचं ते ॲड करायचं आहे. हे पहा, फोडणीचं पाणी. संपूर्ण ढोकळ्यावरती ॲड करायचं आहे. आता हे पाणी आपलं ॲड करून झालेलं आहे. तर ह्याच्यावरती टाकायचे आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. बघितली किती सुंदर दिसतो आपला ढोकळा. आता मी ह्याचं तुम्हाला जवळून लुक दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपला एकदम मार्केट स्टाईल असा मस्त असा खमण ढोकळा तयार आहे. अगदी गुबगुबीत कापसासारखा तोंडात टाकताच विरघळणारा असा हा ढोकळा आहे. ह्याचं फक्त तुम्ही योग्य प्रमाण ठेवा. ज्याप्रमाणे मी तुम्हाला प्रमाण सांगितलं आहे, प्रमाण चेंज केलं तर ढोकळा बिघडेल. हा ढोकळा तुम्ही असाच खाऊ शकता विदाऊट चटणी, कारण हा खूप छान होतो आणि ह्याच्यात तेल वगैरे पाणी व्यवस्थित आपण मिक्स केल्यामुळे घशात खाताना अजिबात कोरडा होत नाही. आता मी तुम्हाला एखादे ह्याचं पीस काढून दाखवते की हा किती किती फ्लफी आहे ते. हे पहा, हे पहा. आणि किती छान ह्याला जाळी आलेली आहे. कुठलाही पीस तुम्ही काढून बघा, खूप सुंदर जाळी आलेली आहे. मी इथला पण एक पीस तुम्हाला दाखवते. हे पहा, झालाय ना आपला ढोकळा एकदम सुंदर आणि जाळीदार. तर ही ढोकळ्याची रेसिपी तुम्ही नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.